अरे काय रमजान खेळायचं पण बंद आहे, कोण जातच नाही खेळायला. खेळलेला क्रिकेट खेळलेला. हो अरे रमजान महिन्यात प्रॅक्टिस करतो तिलावत करा मशिदीत बैठून. काय खबर आहे? बेश आहे. अरे हे काय चाललं डबा बिबा घेऊन? आमच्या माने आहे ना, आदाला डब्बा गिरणी ठेवून यायला सांगले नाही. अरे यार तुला शरम बिरम वाटत नाही? इतकी जान जवान झाल्या आणि लहान पोरांची कामं करताव. अहो सादिक भाई, ह्यात कसली शरम, घराची कामं करायला लागतात. अरे घराची कामं करायला लहान पोरं आहेत, तुम्ही आता जरा मर्दासारखं मर्द झाले आहो. जरा एक ॲटिट्यूड मेंटेन ठेवा. आता लोक तुमचे व्हिडिओ बघतात, तुम्ही फेमस झाले आहो. ही लहान पोरांची कामं, डबा हाना, भाज्या हाना, सामान हाना, ही बंद करा आता. घरात सांगा बोला, आम्हाला सांगून कोणी कामं आम्ही नाही करणार. आम्हाला 4 लोक ओळखतात, आमची इज्जत आहे गावात म्हणून. सादिक भाई बात तर सही आहे तुमची. सही म्हणजे काय सहीच आहे. बस झाली, ही बायकांची कामं करायची बंद करा. जरा मर्द बना मर्द. सही बोललो सादिक भाई. आत्ताच्या आत्ता घरात जाताय आणि हा डब्बा परत देताय आणि त्यांना सांगताय परत ही कामं सांगायची नाही. गावात आमची इज्जत आहे. आता काय मर्दार की बात केलीस का नाही? हा. ऐसा तरी ॲटिट्यूडला. चल बरं ठीक आहे, पण थोडं काम आहे तुला करून येते मी. चला ठीक आहे चाल. पण सादिक भाई ते निमराजी तुम्ही चालले हो काय? आता माझ्या बायकोचा ब्लाऊज आणि साडी इस्त्रीला दिले ना, ती जरा घेऊन येत आहे.